आम्ही उभारलेले साहेब आणि इतर मान्यवर आणि माझे विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांचे आई बाबा सर्वांना पुन्हा एकदा श्रद्धांजली आणि बाणाईचा एक सदस्य या नात्याने मी तुमचं पुन्हा या हॉलमध्ये स्वागत करतो. नेक्स्ट तर आज आपण NIT, IIT, IIT आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्याची ॲडमिशन प्रोसेस जी असते ती राबवणारी संस्था म्हणजे जोसा सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूट्समध्ये ॲडमिशन प्रोसेस राबवते. हां मराठी चालेल की चालेल. तसं जिथे आवश्यकता असेल तिथे इंग्रजीचा वापर होईलच असं काही नाही. नेक्स्ट कोणी हिंदी सायडर किंवा असं काही हिंदी इंग्लिश बरं ठीक आहे मी मिक्सिंग करेल. So this is a disclaimer, it is just a legal requirement because we are putting all these things on YouTube, so legal requirement has to be followed. This is a general guidance and user will be solely responsible for the losses and damages incurred as a consequences of the use of the information to follow. User must see the official website and documents before undertaking any activity or procedure of admissions. Neither the author nor his associate will be held responsible for any kind of loss or damages whatsoever in nature as a consequences of this guidance. म्हणजे आम्ही तुम्हाला फक्त माहिती देतो, त्याचा उपयोग करायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे आणि उपयोग केल्यावर जर काही तोटा किंवा नुकसान झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील. So whenever we are seeking admission to any institute, first we have to satisfy the eligibility criteria. तर eligibility criteria आपण आधी NITs, IITs आणि CFTI म्हणजे सेंट्रली फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूशन्स गव्हर्नमेंटच्या त्याच्यासाठी काय आहे. फर्स्ट यू हॅव टू बी इंडियन नॅशनल. भारतीय नागरिकांनाच फक्त या संस्थेमध्ये प्रवेश दिला जाऊ शकतो. आणि यावर्षी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार OCI आणि PIO म्हणजे पर्सन्स ऑफ इंडियन ओरिजिन आणि ओव्हरसीज सिटीजन्स ऑफ इंडिया यांना अलाउ केलेला आहे. पण त्याच्यामध्ये एक अट टाकलेली आहे की मार्च 21च्या आधी ज्यांना OCI किंवा PIO इश्यू झाला आहे तेच इलिजिबल आहे. आता येणारे PIO ला इलिजिबिलिटी नाही आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर्सनुसार ते ॲड झाले. त्याच्यानंतर सगळ्यात आधी JEE मेन ची परीक्षा द्यायची असते आणि ते तुकडे तुम्ही दिलात, तुम्हाला रँक आली त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. सो फर्स्ट यू हॅव टू गेट स्कोअर इन JEE मेन एक्झामिनेशन्स अँड यू हॅव क्वालिफाईड. एव्हरीबडी इज गेटिंग रँक. सो एव्हरीबडी इज गेटिंग क्वालिफाईड फॉर द ॲडमिशन. You may not be qualified for appearing to JEE Advance or qualifying in a JEE Advance examination. जर तुम्हाला JEE ॲडव्हान्सचा जो कटऑफ होता तो मिळाला नाही मेनमध्ये तरी हरकत नाही, पण तुम्ही या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. याच्यामध्ये 2 पेपरची परीक्षा होते. देर आर 2 पेपर्स. वन पेपर इज फॉर इंजिनिअरिंग स्ट्रीम BTech, अनदर इज फॉर BAR or B प्लॅनिंग. प्लॅनिंग आणि आर्किटेक्चरचा पेपर वेगळा असतो, इंजिनिअरिंगचा वेगळा असतो. तुम्ही दोन्ही पेपरमध्ये क्वालिफाय करू शकता किंवा त्यातला एक पण निवडू शकता. या वर्षीपासनं मागच्या वर्षीच्या प्रोसेसमध्ये आणि या वर्षीच्या प्रोसेसमध्ये हा सगळ्यात मोठा बदल आहे. या वर्षीच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला 12वीमध्ये 75% मार्क्स मिळणं आवश्यक आहे. मागच्या वर्षी फक्त पास अलाउड होता आणि त्यात 75% फॉर OBC आणि अनरिझर्व्ड का जनरल कॅन्डिडेट आणि 65%
SC, ST and PWD फ्रॉम एनी कॅटेगरी, असं ही रिक्वायरमेंट आहे. किंवा दुसरा ऑल्टरनेटिव्ह दिलेला आहे, तो आहे 20% ऑफ द रिस्पेक्टिव्ह बोर्ड. आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या बोर्डातनं मिळतं, ते मिळवून घ्यावं लागतं बोर्डात अप्लाय करून. आणि हे कॅटेगरी वाईज असतं, प्रत्येक कॅटेगरीचं 20%चं कट ऑफ वेगवेगळं असतं, ते तुम्हाला करायचं. आणि अगदी केव्हाही 12वी पास झालेला मुलगा याला ऍडमिशनला बसू शकत नाही. यू मस्ट क्वालिफाय आयदर इन समर 21 और देअर आफ्टर. समर 21 मध्ये किंवा त्यानंतरच 12वीला बसलेला मुलगा. 21ला 12वीत ऍडमिशन घेतली, मी ड्रॉप घेतला असं चालत नाही. 20ला मी 12वीत होतो, पण मी 12वीच्या परीक्षेसाठी 21ला बसलो, तो मुलगा अलाउड नसतो ऍडमिशन. सेकंड थिंग, हे जे पर्सेंटेज कॅल्क्युलेट केलेलं आहे हे ॲग्रिगेट पर्सेंटेज आहे. 75 and 65 are 20%. दे आर कॅल्क्युलेटेड बेस्ड ऑन सर्टन कंडिशन्स. ते तुमच्या बोर्डाच्या मार्कशीटमध्ये जे ॲग्रिगेट मार्क्स येतात ते नाही आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये 500 पैकी 400 मिळाले म्हणजे मला 80% मिळाले, असं हे कॅल्क्युलेशन नाही आहे. याचं कॅल्क्युलेशन करायची पद्धत वेगळी असते आणि ते प्रत्येक IIT साठी वेगळी, BTech साठी वेगळी, BR साठी वेगळी, ह्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने कॅल्क्युलेट केले जातात. ते समजून घेऊया. आपण जर BTechचा विचार केला तर तुम्हाला फिजिक्स, मॅथमॅटिक्स हे 2 विषय घ्यायचे आहेत. केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा टेक्नॉलॉजी किंवा व्होकेशनल सब्जेक्ट घ्यायचा आहे. या 3-4 जे काही सब्जेक्ट आहेत त्यामधला एक जास्तीत जास्त मार्क्स मिळवलेला विषय घ्यायचा आहे, द मॅक्झिमम मार्क्स. देन एनी लँग्वेज इज अ मस्ट. आणि एनी वन सब्जेक्ट आउट ऑफ द रिमेनिंग सब्जेक्ट्स. ठीक आहे. देर आर सर्टन बोर्ड्स where there are only 4 subjects for 12th class. Those candidates are not eligible for admissions. At least you must study 5 subjects in 12th standard. And these are the marks to be calculated based on the marks obtained in 12th standards only. There are certain boards which declare result based on the combined marks obtained in 11 and 12. Clear? ज्या बोर्डामध्ये 11वी आणि 12वी मिळून रिझल्ट लागतो त्या मार्क्सचं ॲग्रिगेट पर्सेंटेज काउंट नाही करायचं. फक्त 12वी मध्ये ह्या विषयात मिळालेले जे मार्क आहेत तेच पर्सेंटेज कॅल्क्युलेट करायचं आहे. म्हणजे आता बरेचदा कोणी हैदराबादला जातं, कोणी इकडे तिकडे जातं. Many times you go other states and there you have certain, you take admissions in their say Andhra, Telangana and something. So their result is based on the combination of 11th and 12th scores. So you have to take only marks obtained in 12th standards. So that you have to understand. For a planning course, Bachelor of Planning, maths is a must. Marks obtained in a math and any 4 subjects. Similarly, for architecture, you have to take PCM, मतलब physics, chemistry, mathematics, and any 2 subjects. Language is not essential. Okay, you have to get all this. Now, state of eligibility, that is a 12th passing state. म्हणजे कॅन्डिडेट महाराष्ट्राचा कॅन्डिडेट हैदराबादला गेला, तिथल्या कुठल्या शाळेत घेतला ॲडमिशन, समजा हैदराबाद इथे तेलंगणा करेंट, तर त्याचं एलिजिबिलिटी स्टेट किंवा होम स्टेट जे होईल ते तेलंगणा राहील, महाराष्ट्र राहणार नाही. नेक्स्ट, IIT साठी सिमिलर कंडिशन्स आहेत, पण 12वीचे त्यांचं रिस्ट्रिक्शन्स आहे. 12वी तुम्हाला 2022 किंवा त्यानंतरचीच असावी. 21 वाला IIT ला अलाउड नाही आहे. ही गोष्ट 75%, 65% कंडिशन सिमिलर आहे किंवा 20% कंडिशन आहे, पण ॲग्रिगेट कॅल्क्युलेट करायची ही पद्धत आहे. यू हॅव टू कॅल्क्युलेट मार्क्स ऑब्टेन इन 12th स्टँडर्ड इन फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, ॲटलीस्ट 1 लँग्वेज अँड 1 मोर सब्जेक्ट.
Okay, next. So, if you are satisfying this requirement, qualifying in mains and scoring 65 or 75% based on the calculation just discussed, you are eligible for registration or for taking part in admission process. Sir, admission process basic website hai. This is the authority appointed by Government of India. Government of India, JOSA. Okay? JOSA, and the website josa.nic.in. You have to open this website, which is I have opened, and you will see there are so many links available. Okay? Next. So out of the links available, you see this is the थोड़ा zoom करते हैं कैसे? नहीं हे इथे जाऊन त्याचं मोठा कर. अरे खूप मोठा कर. तो करून दे. हा लाईट बंद करायचं. व्यवस्थित लाईट. नेक्स्ट करा. नेक्स्ट हे वाढवा ना. ओके ठीक आहे. नेक्स्ट स्लाइड. नेक्स्ट स्लाइड. नेक्स्ट स्लाइड. नेक्स्ट स्लाइड वर जा. दिसेल आता. स्लाइड शो पे जाओ. So first you have to go. फिर आपण नंतर सांगू. First you have to click this registration and choice filling for JOSA 2000. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर नेक्स्ट स्क्रीन येतं. So here you have to first do the registration by filling the data. By filling the required data. JEE main application numbers, password and security and all the. This is the security pin which you have to enter here. इथे थोडासा घोड असा होतो की application number तुमच्या JEE mainचा टाकायचा. JEE main application number and password will depend on every individual candidates. जर तुम्ही advance, if you are appeared or at least registered for advance, you have to use password of advance. If you are using password of main, you won't be getting registered. But you have not appeared and registered for advance, but you have just completed main, just pass the main, then use the main password. Okay? If you are using main password, everyone after registering for advance, it won't work. ठीक है? करते आहे. नेक्स्ट. ऍडव्हान्स पास झालेले नाही, ऍडव्हान्सच पासवर्ड वापरायचा. पास म्हणजे रजिस्ट्रेशन केलेलं. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. नाउ वाईल फिलिंग द रजिस्ट्रेशन फॉर्म, तिथे प्री फिल्ड डाटा येतो. when you click on registration and giving the password, after that you get a screen, pre-filled screen. म्हणजे काही आयटम्स ते स्वतःच भरून दिलेले असतात. ते तुमच्या मेनच्या फॉर्मच्या डाटामधून प्री फिल्ड असतात. त्याच्यामध्ये सर छोटं कर. हां चालेल. ओके, so here you find there are certain fields which you cannot change. तुमची चूक झाली असू शकते, तर टायपिंगची म्हणा किंवा फिलिंगची कशाने तरी, पण तरी पण तुम्ही ते करेक्ट करू शकत नाही. जे तुमच्या ऍडमिट कार्ड मध्ये किंवा स्कोअर कार्ड मध्ये प्रिंट झालेलं आहे तेच ठेवायचे असतात. काय बदलू शकतो आपण? एलिजिबिलिटी स्टेट, जेंडर, नॅशनॅलिटी
आणि 12th पासिंग प्लेस एवढ्याच गोष्टी आपण फक्त बदलवू शकतो, बाकी काही बदलवू शकत नाही. त्याच्यानंतर हे आपल्याकडे स्पेसिफिकली ओबीसी च्या बाबतीत आणि NT-DT यांच्या बाबतीत एक मोठा घोळ होतोय. सेंट्रलला NT-DT असं काही नाही आहे, फक्त ओबीसीच आहे. आणि ओबीसी मध्ये स्टेटची लिस्ट वेगळी आहे आणि सेंट्रलची लिस्ट वेगळी आहे. देर आर डिफरंट लिस्ट ऑफ सेंट्रल अँड स्टेट ॲज फार ॲज ओबीसी इज कन्सर्न. सो यू हॅव टू व्हेरीफाय whether your caste is included in the central list or not. Otherwise, you will be treated as a general candidate if not. So, ही जी वेबसाईट आहे www.ncbc.nic.in या वेबसाईटवर जायचं आणि मी सांगतो पुढचं. जसं SC साठी ही आहे socialjustice.gov.in वेबसाईट, त्यांनी सुद्धा बघायचं. ST साठी ही tribal.nic.in या लिस्टवर याच्यासाठी सांगतो आहे की मी 1990 माझी कास्ट सर्टिफिकेट, आय हॅव गॉट माय कास्ट सर्टिफिकेट इश्यूड इन 1990 and got validity say in 2000, and now the officer says you doesn't belong to SC. तुम्ही एकदम या जोऱ्यामध्ये जा. सो त्याचं कारण असं आहे, दिस लिस्ट आर amended periodically. So the caste certificate which got issued in 1990, according to that gazette, that time gazette, you may be scheduled caste, today you may not be. म्हणून तिथे जायचं, आपलं लिस्ट मध्ये नाव आपल्या कास्टचं लिस्ट मध्ये इन्क्लूड आहे की नाही. वन मोर थिंग, स्पेलिंग इकडचं तिकडं झालं असं चालत नाही. लेवा पाटील LEWA is not same as LEVA. It is a very, because making V to W or W to V, it is not a so easy process. It has to pass through so many stages. After signature of president only it can be corrected. It is not so easy. Sir, काय कास्ट सर्टिफिकेट घेताना ह्या गोष्टी बघायला पाहिजे. लेवा पाटील आणि पर्टिक्युलरली लेवा पाटीलच्या बाबतीत खूप भानगडी झालेल्या आहेत, म्हणून स्पेसिफिक होतं. हां, LEVA लेवा or LEWA लेवा, I don't remember exactly. I think there is a VA is away. VA is there, WA is not there. तर तुम्ही ते चेक करायला पाहिजे. Okay, next. So after going to that NCBC, you will get here on this side, okay, central list of OBC, which is not visible because of the coloring, and here you will find the state names. Okay, so you have to click on your state. Next, say I have clicked on Maharashtra, and there I will find my caste. Serial number may be different because it is being amended. Don't worry about the serial number. Serial number may be different, but the caste name must be there. So you have to see your name here, and if it is there, then only you will be treated as OBC. Otherwise, you are general candidate. Next, शेड्यूल कास्टची पण तशीच आहे, शेड्यूल ट्राईबची पण त्या लिस्ट जस्ट एक्झाम्पल म्हणून डिस्प्ले केलेले आहे. ते प्रत्येक स्टेट वाईज वेगळं असतं. नेक्स्ट, ओके. सो आफ्टर fulfilling the requirement, you have to do only one registration for all these institutions. 23 IITs, 31 NITs, 26 triple IITs and 38 plus government institutions. एकच रजिस्ट्रेशन करायचं या सगळ्यांसाठी. IIT, NIT, ट्रिपल IIT, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या टेक्निकल इन्स्टिट्यूट्स आहेत. नेक्स्ट, ओके. सर काहीतरी गडबड झाली. नेक्स्ट, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला चॉईस फिलिंग करायचं आहे. ओके, आफ्टर रजिस्ट्रेशन, आज रजिस्ट्रेशन करून 2 दिवसांनी चॉईस फिलिंग करता येतं असं काही. सो यू हॅव टू फिल द चॉईसेस. सो व्हॉट इज चॉईस? चॉईस इज द सिलेक्शन ऑफ institute and one of its branch that makes one choice. Okay, and for all 31, all those institutions which are just seen, IITs, NITs, triple I, हा याच्यासाठी
एकच चॉईस फॉर्म भरायचा सगळ्यांसाठी. सिंगल चॉईस फॉर्म इज टू बी फिल्ड फॉर ऑल सेंट्रल इन्स्टिट्यूशन, IITs, NITs and others. Okay, there is no limit on number of choices like state मध्ये असतं 300, 200, 100. इथे असं काही लिमिट नसतं. सेकंड थिंग, इथे एकदा चॉईस भरता येतात फॉर कम्प्लीट ऍडमिशन प्रोसेस. देर इज नो चान्स ऑफ मॉडिफिकेशन, डिलीशन, ऍडिशन. सो यू हॅव टू फिल choices very carefully because it is to be filled only once for all 6 or any more rounds. Okay, and before filling the choice, you will see the restrictions in the course and institution. There are certain courses and certain institutes where restrictions are imposed. I have given one example. NIT Raipur for a mining PWD candidate cannot apply. Similarly, for IIT Kharagpur mining, color blindness is not allowed. So such restrictions are there. They are available on the website. You can go and check. And after filling the choice, you save them. Okay. Now there was a mock allotment. This is a fake allotment. It is not. Many students felt that we should fill the choices before this mock allotment. Mock allotment is just for information, and most of the time it doesn't give you any kind of information. जोपर्यंत ज्या दिवसापर्यंत जेवढ्या लोकांनी भरलं त्या लोकांमध्ये तुम्हाला काय मिळू शकतं याचा तो एक अंदाज असतो. आणि मोस्टली हुशार लोक हे शेवटच्या 2 दिवसात चॉईसेस भरतात. त्याच्यामुळे त्या मॉक अलॉटमेंटला एक झाला, अजून एक मला वाटतं उद्या परवा एक आहे. त्या मॉक अलॉटमेंटच्या याच्यावर काहीही अवलंबून नसतं आणि ते जस्ट आयडिया म्हणून दिलं जात असलं तरी होतं काय की नेमके लोक चॉईस हे शेवटच्या 2 दिवसातच फायनल करतात. ओके, आणि लॉक करू नका. तसं लॉकिंगचं बटन ते पहिल्या दिवसापासून ओपन ठेवायचे. डू नॉट लॉक इट. Now they are taking precautions and making this lock button available just 2 days prior to the last date. It is because once it gets locked, unlocking is a very big process because so many agencies are involved. Not even IIT chairman or NIT chairman or some ministries representative. All have to sit together, put their passwords and do it. So it is not a very simple process. It is not a very simple process. So they always say, do not lock it. You save it, finalize it, and even if you fail to lock it, doesn't matter because there is a auto lock system in a central. मध्ये NIT, IIT मध्ये ऑटो लॉकिंगचं मेथड आहे, बहुतांशी स्टेटला नाही आहे. म्हणून तिथे लॉक करणं गरजेचं आहे. इथे लॉक नाही करायचं. तिथे तुम्ही फायनल सेव्ह करून ठेवून द्या. ओके, आणि चॉईस सिलेक्ट करताना कसं एक जस्ट टिप्स आहे. याच्यामध्ये काय, तुम्ही तुमची स्कोअर कार्ड बाजूला ठेवा. 10th मला हे 89% आहे, मला हे मिळेल का, ते मिळेल का, हा भाग. यू कीप युअर स्कोअर कार्ड असाइड. जस्ट सी, जस्ट थिंक मुझे यहाँ पहले जाना है. आई वॉन्ट IIT बॉम्बे कंप्यूटर साइंस. वेदर माई स्कोर इज 70 or 50 or 89 or 98. Forget about that. You start your first choice. Start with your first choice. IIT Bombay Computer Science. Put it. You may have even 5% in advance. Doesn't matter. You know 5% is very difficult task. लोकांना गंमत वाटत असेल. 5% scoring is not a very easy task in advance. तर ते तुम्ही स्कोअर कार्ड बाजूला ठेवा. मला IIT कॉम्प्युटर पाहिजे, IIT दिल्लीचं कॉम्प्युटर पाहिजे, खरगपूरचं, असं लिहा. तो स्कोअर कार्ड पाहू नका. त्याच्यानंतर तुम्हाला जिथे जायचं नाही आहे ते कोणत्याही परिस्थितीत, जसं आपण NIT मणिपूर आजची स्थिती पाहू, जायचं नाही, मग NIT मणिपूरचा चॉईस देऊ नका जर जायचं नसेल. कारण एकदा तुम्ही चॉईस टाकला तो अलॉट झाला की मग त्याचे कॉम्प्लिकेशन्स आहेत. सो डोंट पुट लाईक दिस. ओके, आफ्टर मेकिंग अ रफ लिस्ट, maybe directly on the online process or on a paper,
नंतर तुम्हाला अपेक्षा तुम्हाला कुठे मिळू शकतं हे बघायचं असेल तर हे कटाप दिलेले आहेत. ॲटलिस्ट 3 इयर्सचे कटाप दरवर्षी अवेलेबल, कधी 5 वर्षाचे पण देतात, पण यावर्षी 3च वर्षाचे दिलेले आहेत. मागच्या 3 वर्षाचे कटाप दिलेले आहेत. त्याच्यावरून तुम्हाला कळेल की ओपनिंग आणि क्लोजिंग रँक हे इन्स्टिट्यूट वाईज पाहता येतात, ब्रँच वाईज, कॅटेगरी वाईज, राऊंड वाईज सगळं मिळतं. सगळे इन्फॉर्मेशन ओपन बुक मध्ये अवेलेबल आहे. एव्हरीथिंग इज अवेलेबल ऑन अ पब्लिक डोमेन. सो नेक्स्ट, सगळ्यात महत्वाचं आहे, डू नॉट पुट ए चॉईस वेअर यू डोंट वांट टू गो अंडर एनी सब. जो उमरे सर ने बोला ना, चंद्रपुर जाना है तो अमरावती का टिकट नहीं निकालना. नाउ सीट्स आर क्लासिफाइड. ओके, देयर आर सीट्स in first you will see the seats in IIT, NITs, triple ITs. Okay, तर NITs आणि ट्रिपल ITs आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्याच्यामध्ये शीट डिवाइड केलेल्या आहेत. 2 कॅटेगरीमध्ये केलेल्या आहेत. एकाला म्हणतात होम स्टेट, दुसऱ्याला म्हणतात अदर स्टेट किंवा नॅशनल कोटा. ऍक्च्युअली सेइंग अदर स्टेट because you will see this terminology other state in the brochure, but the national quota असतो. ओके, तो प्रत्येक कोट्यामध्ये, प्रत्येक कोर्समध्ये, प्रत्येक इन्स्टिट्यूटमध्ये जेवढ्या जागा आहेत प्रत्येक ब्रांचमध्ये त्यातल्या अर्ध्या जागा त्या राज्यातल्या मुलासाठी असतात, त्याला होम स्टेट कोटा म्हणतात, आणि उरलेल्या जागा दुसऱ्या राज्यातल्या मुलासाठी असतात, त्याला अदर स्टेट म्हणतात. आणि मायनस होम स्टेट. हा, अदर स्टेट म्हणजे मायनस होम स्टेट. हा, ऑल इंडिया. Maharashtra candidate cannot get allotment in NIT against other state quota. He has to compete against home state only. Yeah. And the reservation is applicable in both the seats. And there are certain seats in IITs. IITच्या सीट्स ह्या सगळ्या नॅशनल लेवलचे असतात. दे आर ऑल इंडिया सीट्स. देयर इज नो होम कोटा और अदर कोटा, अँड रिझर्वेशन इज अप्लिकेबल देअर ऑल्सो. नेक्स्ट, so now after logging or after opening this website for general public, first we will see e-services. Under that there is a previous year's ORCR. If you click this link, next, so here you find year, round number, institute type, means whether you want to go for check for IITs, NITs, triple ITs or other government category wise, and then institute name. I have clicked 2021, round number 3. There are normally 6 rounds every year. And institute is a national institute type. I have chosen VNIT, and I have chosen particular program of VNIT, that is civil engineering, and category scheduled caste. Yes. So you will find here for civil engineering, see the quota is HS, seat type is scheduled caste, and here you find gender neutral. Gender neutral. Under the column gender, there you find a gender neutral. And that opening rank and closing rank is given under that. Again the seat, home state as well as other state, they are further classified as gender neutral and female only. Gender neutral and female only. आता फरक असा आहे, फिमेल साठी रिझर्वेशन नाही आहे. there is a difference in reservation and ensuring certain percentage of female in a course. So female only म्हणजे फक्त त्या कोर्स मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलं आहे की आता मिनिमम 20% मुली आल्या पाहिजेत प्रत्येक कोर्स मध्ये. तर त्याच्यासाठी ते फिमेल कोटा काढलेला आहे प्रत्येक कॅटेगरीमध्ये. 20%, 100 जागा असतील तर 20 मुली आल्याच पाहिजे, त्याचं त्याने इन्शुअर केलेलं आहे. बट it is not a reservation, it is not exclusive reservation, it is just ensuring clause. Next, हा, जेंडर न्यूट्रल मध्ये दोन्ही येऊ शकतात, मुलगा आणि मुलगी दोन्हीचं ऍडमिशन मिळतं, दोन्ही घेऊ शकतात. फिमेल ओनली मध्ये फक्त फिमेलच अलाउड आहे. ओके, every course, every class, there is a 20%. That's yes.
आता तुम्ही तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक कॅटेगरीमध्ये असतं, प्रत्येक कोर्समध्ये असतं, हे सगळं तुम्हाला सीट ॲलोकेशन मध्ये लक्षात येईल. नंतर हे मायनिंग के लिए भी applicable है, मायनिंग साठी फिमेल ऍडमिशन आहे. सी आपण जनरलाइज प्रोसेस आहे. VNIT मायनिंग VNIT नागपूर फिमेल ऍडमिट करतं, पण तुम्ही जर खरगपूरला विचारला किंवा दुसऱ्या कोण म्हणजे मला आता रिस्ट्रिक्शन तर डोक्यात नाही राहू शकत, तुम्हाला रिस्ट्रिक्शन मध्ये जायचं आहे, ते अलाउ नाही करू शकणार. हे रिस्ट्रिक्शन्स आहेत तुम्ही जे मांडता, पण ही प्रोसिजर सगळ्यांना लागू आहे. एक मिनिट. सर्व आणि जेंडर न्यूट्रल म्हणजे दोन्ही येतात, होम स्टेट होम आणि अदर स्टेटचा अर्थ तुम्हाला कळलेलाच आहे. नेक्स्ट. एक मिनिट. वो जो रैंक लिखी है वो हाँ, CRL है या हा रँक कॅटेगरी वाईज असतं. आता आधी 4 वर्ष आधी ती CRL द्यायची, आता कॅटेगरी वाईज रँक असतं आणि म्हणूनच त्याने कॅटेगरी ओपनिंग रँक क्लोजिंग रँक टाकले. सेकंड थिंग, हे पर्टिक्युलरली रँकचे वेगवेगळे प्रकार असतात. CRL म्हणजे जनरल रँक म्हणूया सोप्या भाषेत, SC ST PWD प्रत्येकाचं रँकिंग असतं. आणि पर्टिक्युलरली IIT मध्ये एक अजून ॲडिशनल रँकिंग असतं, प्रिपेटरी रँकिंग असतं. ओके, बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन असतं, ते त्यांना कळतच नाही की काय आहे. मला रँक मिळाली -42 मुलगी मागच्या वर्षी म्हणे मला तर रँक मिळाली आहे, तुम्ही कसं नाही. तर त्याच्यामध्ये जिथे तुमच्या स्कोअर कार्डवर PRP किंवा P लिहिलं असेल तर तुम्ही मेन लिस्टमध्ये नाही आहात. म्हणजे आता SCचा विचार केला, तुम्हाला कमीत कमी 5% मार्क मिळवायचे होते ॲडव्हान्समध्ये, 5%, 5%. आणि ॲग्रिगेट वर 18.5 ना, ॲग्रिगेट मार्क्स मस्ट बी मोर दॅन 18.5%. तरीही मुलं येत नाही. म्हणून त्या सीट्स वाया जाऊ नये म्हणून बऱ्याच वर्षापासून ही सिस्टम चालू केली आहे. इफ यू स्कोअर ॲटलिस्ट 50% ऑफ द मिनिमम रिक्वायर्ड, म्हणजे 2.5% 2.5% जरी मार्क मिळवला तुम्ही, देन यू आर एलिजिबल फॉर दिस प्रिपेटरी लिस्ट. अच्छा, प्रिपरेटरी त्याला दिलं. आणि प्रिपेटरी लिस्ट मध्ये तुम्ही जर ORCR बघाल तर त्याच्या समोर P लिहिलेलं असतं. P म्हणजे ते प्रिपेटरी रँक आहे. याचा अर्थ आपण नंतर बघू, प्रिपेटरी म्हणजे काय वगैरे वगैरे. नेक्स्ट, हे काहीतरी वर करा सर, काहीतरी नाही हा नाही खाली चाललंय, वर करा. स्क्रीन लहान हा नाही वर करा बरोबर. हे प्रिपेटरी रँक जी आहे ही बघा, तुम्हाला इथे जे P दिसत आहे ते विजिबल व्हावं म्हणून मी P लिहिलं. तर असं P लिहिलं की प्रिपेटरी रँक असतं. सेकंड, नेक्स्ट, पुन्हा नेक्स्ट. हा ठीक आहे. अगेन आपण इथे येऊ ई सर्व्हिसेस मध्ये आणि सीट मॅट्रिक्स वर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट. हे बघा, हा VNIT चा विचार केला, हा प्रोग्राम घेतलेला मी कॉम्प्युटर सायन्स. ओके, आणि याच्यात ही पहिला जो स्टेट आहे महाराष्ट्र म्हणजे होम स्टेट कोटा आहे. याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत तुम्हाला. हे बघा, हे बघा, ही जी वरची रो आहे याच्यामध्ये जेंडर न्यूट्रल मध्ये ओपनला 17 आहे, असं तुम्हाला कम्प्लीट डिस्ट्रीब्युशन सापडेल सीट मॅट्रिक्स मध्ये. आणि हे फिमेल ओनलीचा खालचा पार्ट आहे, त्या ओपन मध्ये 5 फिमेल आल्याच पाहिजे असं आहे. असं सगळं मिळून स्टेटला त्यांनी 57 आणि अदर स्टेटला त्यांनी 58 जागा दिलेल्या आहेत कॉम्प्युटर सायन्सला. तर तुम्हाला ते बघावं लागेल की तुमच्या कॅटेगरीमध्ये किती यावर्षी जागा अवेलेबल आहेत फिमेल ओनली आणि जेंडर न्यूट्रल मध्ये. ठीक आहे. नेक्स्ट. 57+5 नाही 46 + 11 57 आणि इकडे 46 + 12 58. ते हाफ बदलत आहे, पुढच्या वर्षी उलट होईल, ते मेंटेन करतात वगैरे. नेक्स्ट, ते सुपर न्यूमरिक
इन्क्लुडिंग सुपर न्यूमररी. मग ते सांगतो मी, त्याच्यात काय भानगडी आहे थोड्याशा, तेवढं कन्फ्युजन नको. सुपर न्यूमररी वगैरे नाही, फक्त तेवढं एक कळलं की झालं. कारण खूप डिटेलिंग करायचं झालं तर ते पॉसिबल नाही, कन्फ्युजन जास्त वाटेल. कन्फ्युजन वाढेल. हा आता ई सर्व्हिसेस मध्ये पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्स आहेत. हा नेक्स्ट सर, त्याच्यामध्ये पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट मध्ये गेल्यावर यू हॅव टू पुट द इन्स्टिट्यूट टाईप. IIT पाहिजे, NIT पाहिजे की काय बघायचं आहे, आणि ते तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन इथे मिळेल. तसं आता इथे IIT भुवनेश्वर आहे 101 कोड आहे, तो कोडचा तुमच्याकडे तेवढा प्रॉब्लेम आहे. तर इन्स्टिट्यूट नंबर इज 101 आणि हा IIT भुवनेश्वर आहे. दॅट इज द ॲड्रेस, प्लेस, फोन नंबर्स, ईमेल ID सगळ्या दिलेल्या असतात. कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन मिळतं. तुम्ही व्ह्यू, हे फायनल लास्ट लिंक आहे व्ह्यू, इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर नेक्स्ट करायचं. इथे केल्यानंतर त्या इन्स्टिट्यूटची कंप्लीट माहिती, इन्क्लुडिंग किती कोर्सेस आहे, डायरेक्टर कोण आहेत, हॉस्टेल किती आहे, स्विमिंग पूल आहे का, रात्रीला पाहायला सिनेमा पाहायला हॉल आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळतील. हॉस्टेलची फी किती आहे, अकॅडमिक फी किती आहे, कशा पद्धतीनं पे, हाऊ टू पे द फीज, व्हॉट आर द फॅसिलिटीज, हाऊ मेनी हॉस्टेल्स, सिंगल सीटर, डबल सीटर्स, and many other things. There are lot many recreation facilities available in such institutes. Next. Okay, after filling the choices, एकदा चॉईस भरल्यानंतर अलॉटमेंट सुरू होतं, which will be there on, I think first allotment is on 30th. है ना, 30th जून. तर जेव्हा there are 6 round, यावर्षी 6 राऊंड आहे, नॉर्मली 6च ठेवतात ते. जेव्हा केव्हा when if allotted for the first time, whenever you got allotment for the first time, you have to log in, accept the seat, select the option, accept the options, accept the seat. First you have to accept the seat. तुम्हाला लॉग इन करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तिथे सीट ऍक्सेप्ट करायची आहे, त्याच्यानंतर ऑप्शन्स द्यायचं आहे. ह्या 3 ऑप्शनचा अर्थ आपण नंतर बघू. त्याच्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ते जे डॉक्युमेंट ते मागितलेले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर फीस पे करायची आहे. पे आजकाल त्यांनी सगळ्या न्यू डिजिटल टेक्नॉलॉजी अलाउड केलेलं आहे. ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी बँकेत जाऊन पण पे करता येते SBI मध्ये. ओके, नेक्स्ट सर खाली खाली. हे महत्वाचं. पे फीस केली, ते ऍक्सेप्ट झाली म्हणजे आपली प्रोसेस कंप्लीट झालेली नाही आहे. व्हेरिफिकेशन सगळ्यात महत्वाचा भाग हा आहे. तुम्हाला कंटिन्युअस लॉग इन करायचं आहे तुमच्या ह्याच्यात, रोज दिवसातून 2 वेळा कमीत कमी. ऍटलीस्ट ट्वाइस अ डे यू मस्ट लॉग इन आफ्टर पेइंग द फीस, बिकॉज व्हेरिफिकेशन प्रोसेस स्टार्ट्स ओनली आफ्टर दॅट. and you see whether any query is pending in your login, because it's a online process. तर इथे कसं फिजिकली आलं की हे आले ते आले असं सांगायचं, असं कोणी सांगत नाही आता. You have to log in and check whether any query is pending in your login. Next sir, next. If you do not respond the query within time limit, consequences is very worst. It will be thrown out of process. You have to reappear for JEE Main and again then everything. Okay, so you must keep logging twice a daily, check for any query pending, and then see, you do this till a provisional allotment letter is generated against your name. This has to be continued. Okay, if you don't get allotment, next time. Next. Okay, now option, which is very crucial asset. So what is freeze? Stop further processing. Whatever allotment you got, maybe for the first time or maybe for the next subsequent time. If you wish not to process further, that is your final choice, then you have to freeze. Now next is flow. Suppose out of the 10 ऑप्शन, 10 ऑप्शन जे तुम्ही दिले होते त्यातला तुम्हाला 7वा मिळाला आहे, 7 ऑप्शन मिळाला आहे. तर 1 to 6
जर प्रोसेस करायची आहे तर त्याला फ्लोट म्हणतात. अपवर्ड ते आपण एक्झाम्पल. आणि स्लाइड म्हणजे काय, जसं 7th ऑप्शन वॉज VNIT सिव्हिल आणि 1 to 6 मध्ये उरलेला VNIT कॉम्प्युटर 3 नंबरवर. ओनली दॅट VNIT ऑप्शन्स or option will be processed. That is the meaning of slide. Slide means float within the institute. Floating within the institute. Same institute. Same institute. Okay. And options can be changed, but in certain order. Option बदलता येतात, पण ते कसे, हे बघा 2 to 1, float to freeze, float to slide, or slide to freeze. आणि हे and this can be done till last but one round. 6वा शेवटचा असेल तर 5व्या राऊंड पर्यंत हे करता येतं. ओके. आणि आजकाल हे सगळं ऑनलाईनच आहे, त्याचं OTP अँड ऑल दोज प्रोसेस यू हॅव टू फॉलो. नेक्स्ट, this option can be changed in this order. Which floats like that. These are the suggested document. हे सगळ्यांना माहिती आहे. Print the provisional allotment letter, admit card, Aadhaar card, passport, medical certificate, 10th mark sheet or Format given in the dosa. त्या वरची लिंक दिलेला आहे ना, तिथे सर्टिफिकेट असं लिंक दिलेलं आहे, त्याच्यात तुम्ही क्लिक केल्या किंवा सगळे अनेक्झर्स आहेत 1 2, तसं मेडिकल सर्टिफिकेट अनेक्झर 7 मध्ये आहे. तुम्ही ते एकदा ऍक्च्युली ब्राउझर सगळं विद्यार्थ्यांनी 2-2दा वाचलं पाहिजे. कसं आहे, व्हाय आय एम टेलिंग यू दिस, इफ यू रीड टुडे टुमॉरो यू मे फाइंड इट डिफरंट. They put a public notice because these are very critical processes and many people are going to the court of law, and according to order of a court we have to do the modification. म्हणून आज जी इन्फॉर्मेशन आहे ती उद्या करेक्ट असेल असं नाही. ओके. कास्ट सर्टिफिकेट हे सेंट्रल फॉर्मॅट मध्ये पाहिजे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या बाबतीत इट इज नॉट दॅट डिफिकल्ट, बट पर्टिक्युलरली ओबीसी बंधूंच्या बाबतीत फार कॉम्प्लिकेशन्स आहेत. स्टेट फॉर्मॅट इज डिफरंट, स्टेट लिस्ट इज डिफरंट. सेकंड थिंग, सेंट्रल फॉर्मॅट इज डिफरंट, स्टेट फॉर्मॅट इज डिफरंट. तर तुम्हाला ते सेंट्रल फॉर्मॅट मध्ये करून घ्यायचं आहे. आणि व्हॅलिडिटी फार महत्वाची आहे महाराष्ट्र कॅन्डिडेटसाठी. ह्या 2 गोष्टी पाहिजे आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅट मध्ये आहे की नाही हे तपासायचं. सिंपल, बिलॉंग टू डझंट बिलॉंग टू अ पर्सन कॉल्ड एज क्रिमिलेयर अकॉर्डिंग टू 8 September, that date may be different, September 1993 order of amended. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा ऑर्डर त्याच्यात मेन्शन पाहिजे, स्टेट गव्हर्नमेंटच्या ऑर्डरना चालणार नाही. ओके, दॅट यू हॅव टू एन्श्युअर. ओके. PWD certificate, PWD candidate, you have to be very cautious nowadays. To be frank, IITs and NIT do not believe in the certificate issued by the board of the medical board of the state or a central civil surgeon. They do not believe in those type certificates. Only it is taken as a initial document for processing PWD cases. So if you have a PWD certificate, the format is given in the JEE main brochure as well as JEE advanced brochure. So that will be a initial document. And after producing this initial document, they are processing you as a PWD candidate. But they will not give admissions even in the first round unless you produce a certificate from these authorities. तर तुम्हाला काय करायचं आहे, you have to report physically to any IIT or any AIT. NIT, IIT or any NIT. जर तुमचा इंटरेस्ट IIT आणि NIT मध्ये आहे तर दोन्हीकडून घ्यावं लागेल आणि कमीत कमी 2 दिवसाआधी त्यांना इन्फॉर्म करावं लागतं. दुपारून येणार, सकाळून येणार की दुपारून, तो टाइम स्लॉट डेट सगळं तुम्हाला वेबसाईटवर सिलेक्ट करावं लागतं आणि त्यावेळेस तिथे पोहोचावं लागतं. हे तुम्ही कधी पण ते करू शकता, आजही करू शकता ड्युरिंग रजिस्ट्रेशन प्रोसेस
और इवन ड्युरिंग अलॉटमेंट. पण अलॉटमेंटच्या आधी हे तुम्ही करा याच्यासाठी की बऱ्याच वेळा ते सर्टिफिकेट इनव्हॅलिड होतं अकॉर्डिंग टू दिस वन. these are treated as a final. Okay, the certificate issued by these boards, they are treated as a final. आपण काही प्रश्न नंतर घेऊया. मला रिलेटेड क्वेश्चन्स आहे. हो हा बरं विचार काय ते कास्ट सर्टिफिकेट जसं सेंट्रल फॉर्मॅट म्हणतात तर स्टेट आणि सेंट्रल फॉर्मॅटचे वेगवेगळे इश्यू होतात. नाही तुमचं जे तुम्ही जे बोर्डाकडून घेतलेलं आहे स्टेटच्या डिस्ट्रिक्टच्या ते व्हॅलिड नाही आहे. आपण तुम्ही IITला जेव्हा जाल त्यांचं स्वतःचं बोर्ड असते किंवा NITला जाल तेव्हा स्वतःचं बोर्ड असते तो फॉर्मॅट त्यांच्याकडे अवेलेबल असतो. त्या फॉर्मॅटमध्ये ते देते ते द्यायचं आहे तुम्हाला. तो तुमचं जस्ट इनिशियल डॉक्युमेंट आहे की तुम्ही PWD असू शकता. दुसरा याच्यात एक प्रॉब्लेम असा आहे की 40% असल्याशिवाय ते देत नाही. पण काही मुलं काहीकडे परमानंट आणि टेम्पररी असते ते पण पाहत नाही आपण वाचतो. जर तुमचं टेम्पररी असेल कारण काही डिसेबिलिटी प्रोग्रेसिव्ह असतात काही सुधारणारे असतात ठीक आहे तर ज्या डेटला तुमचं ऍडमिशन होणार फिजिकली त्या डेटला ते व्हॅलिड पाहिजे. कधी 3 वर्षाचं व्हॅलिडिटी असते कधी 5चे असते डिपेंड्स. ओके परमानंट असेल तर इश्यू नाही. सेकंड थिंग 40% पेक्षा बिलो असणारे काही लोक आहेत बघा त्याच्यात याचे दोन्ही आहेत. 20% PWD असू शकतं बट ही माइट ऑफ क्लेम रायटर ड्युरिंग एक्झामिनेशन. रायटर घेतलं काही पार्शियल ब्लाइंड लोक असतात त्यांना ते रायटर अलाउ करतात दोन्ही हात नाही आहे त्याच्या अशा लोकांसाठी ते अलाउड करतात. आता पार्शियल ब्लाइंडचं कसं असतं की इट मे बी 20% इट मे बी 30%. ही विल नॉट बी ट्रीटेड ॲज ए PWD. तो PWD म्हणून ट्रीट नाही होणार पण ॲडमिशन पर्पज. पण त्याला रायटर पाहिजे होता म्हणून त्याने त्यावेळेस रायटर घेतला असेल त्याला सुद्धा PWD म्हणजे याच बोर्डाकडे जाऊन वॉज इलिजिबल फॉर दॅट फॅसिलिटी हे सर्टिफिकेट घ्यायचं आहे. अदरवाईज हे विल बी थ्रोन आउट. कारण तुम्ही एकदाच रायटर वापरला किंवा टाइम वाढवून मागितला बिकॉज ऑफ दॅट सर्टिफिकेट ती फॅसिलिटी जर तुम्ही घेतली ती नव्हती तुम्हाला इलिजिबल तर तुम्हाला ते बाहेरच काढतात प्रोसेसच्या. हा आणि हे जे सर्टिफिकेट आहे EWS आणि OBC हे सुद्धा EWS सेंट्रलचं वेगळं आहे स्टेटचं वेगळं आहे. EWS सेंट्रलचं आहे त्याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत 4 आयटमचं सॅटिस्फॅक्शन करावं लागतं तेव्हा ते मिळतं. स्टेटला फक्त पैसेच मारतात बरोबर आहे. तर ते तुम्ही सेंट्रलच्या फॉर्मॅटमध्ये घ्या ते 1 एप्रिल 23 नंतर इश्यू केलेलं पाहिजे ठीक आहे. आणि या व्यतिरिक्त अथॉरिटीला अजून काही पाहिजे असेल तर ते मागतं ठीक आहे. नेक्स्ट हे सीट ऍक्सेप्टन्स फी आहे म्हणजे एकदा अलॉटमेंट झाली जेव्हा तुम्हाला ऑप्शन चेक सिलेक्ट केल्यानंतर तो पेमेंट मागतो तेव्हाची ही फी आहे. याला ऍडमिशन फी म्हणत नाही. इट इज अ सीट ऍक्सेप्टन्स. यू आर ऍक्सेप्टिंग द फी सीट अँड अगेन दॅट यू हॅव टू पे. ते अमाऊंट दिसतं त्या 40,000 20,000 ठीक आहे. आणि वेगवेगळ्या याच्यासाठी आहे आणि हे पैसे तुमच्या फायनल ऍडमिशनमध्ये ते ऍडजस्ट करतात. आता हा अलॉटमेंटचा एक्झाम्पल आहे. एक मुलाने 10 चॉईसेस भरले ठीक आहे. IIT बॉम्बे फर्स्ट इलेक्ट्रिकल बाकी सगळं ते बघून VNIT सिव्हिल 10th आहे. IIT बॉम्बे इलेक्ट्रिकल VNIT मेकॅनिकल VNIT आर्किटेक्चर. तुम्हाला एकच लिस्ट करायची आहे. IIT NIT IIIT सगळ्या एकच लिस्टमध्ये आलेल्या पाहिजेत आणि ते प्रिफरन्शियल ऑर्डरने म्हणजे हा ऑर्डर फार महत्त्वाचा असतो ठीक आहे. IIT दिल्ली NIT भोपाळ नंतर मी IIT दिल्ली टाकलं त्याच्यानंतर VNIT मला पाहिजे तसं मी ऑर्डर करू शकतो. नेक्स्ट आणि पहिल्या अलॉटमेंटमध्ये इन द राऊंड 1 ही गॉट अलॉटमेंट ऑफ NIT रायपूर मेकॅनिकल विच वॉज ॲट 8th प्लेस. 8 नंबरचं त्याला मिळालं रायपूर मेकॅनिकल. तर त्याच्या खालचे जे चॉईसेस आहेत 9 आणि 10 ते गेट ऑटोमॅटिकली डिलीटेड फ्रॉम द सिस्टम. ते सिस्टममधून निघून काढून घेतात. ओके आता हे झालं काय NIT रायपूर होतं. तर तुम्हाला ऑनलाईन रिपोर्ट करायचं ती प्रोसेस पूर्ण ॲक्सेप्ट द सीट
give the option, pay the fees, because it's a first allotment. Okay, and reply the query. जर आपण हे केलं नाही तर आपण प्रोसेसच्या बाहेर जातो. ओके, अलॉटमेंट नाही झाली तर काही चिंता नाही, पुढच्या राऊंड मध्ये पण ठीक. आता या मुलाने फ्लोट ऑप्शन दिला. नेक्स्ट and second round he got IIT Delhi, which is the 7th choice. IIT Delhi civil. Automatically this Raipur will get deleted. मग रडला खडला तरी काही होत नाही. So that once you give float option, that NIT Raipur, if you are getting higher choice, lower choices automatically deleted. ठीक आहे. नेक्स्ट. Now, या सिस्टम मध्ये ड्युअल रिपोर्टिंगचा एक क्लॉज आहे. यू हॅव टू डू रिपोर्टिंग ट्वाइस. कसं, आधी तुमचं NIT रायपूर होतं, इट वॉज अंडर NIT. नाउ यू गॉट IIT. सो अगेन यू हॅव टू re-verify all the documents. You have to log in, accept the seat, payment नाही करावं लागेल. Payment is only once. Okay? And whatever document IIT is asking, because see, IIT may ask you nationality certificate, which is not required in NIT. This is not required in NIT because they want nationality. They are admitting Indian nationals. कारण ते फॉरेन पण करतात म्हणून त्यांना ते नॅशनॅलिटी पाहिजे. आणि जर तुम्ही या क्वेरीला रिस्पॉन्ड नाही केला तर IIT दिल्लीचं सिव्हिलही गेलं ना NIT रायपूरही गेलं, दोन्ही झालं. He has to report to nearest NIT or Online, everything is online. No physical reporting required till all rounds get over. Okay? आता त्याला तिसऱ्या राऊंड मध्ये VNIT मेकॅनिकल मिळाला, जो की नंबर आहे 3rd, आणि IIT दिल्ली त्याचा 7th होता. आता VNIT मेकॅनिकल मिळाल्यामुळे त्याचा IIT दिल्ली गेलं. IIT दिल्ली सिव्हिल गेलं. ओके, आणि ही विल नाउ लँड इन VNIT मेकॅनिकल. ओके, like this all lower choices related system from the system. सॉरी मनोज सर, तो तिथून तिथे कसा गेला, त्यांनी खाली तर 2 डिलीट झाले होते. VNIT तो वर कसा हे इथं रिपीट त्यांनी He स्लाइड got a third choice. Third choice earlier was 7, and he has got float option, so all upper choices will be processed. अच्छा, हां, the option महत्वाचं कसं आहे त्याला त्याचा effect. 7व्यामध्ये IIT दिल्ली सिव्हिल मिळाला आणि तिसऱ्यामध्ये मग VNIT मेकॅनिकल. Okay. Okay. Now, as already you are reported to NIT in the first round, you did not to report again, but you keep on checking because there may be change in your branch, and that particular branch may need, like you got IIT Kharagpur Mind, they may ask you to produce a certificate of color blindness. म्हणून ॲटलिस्ट दिवसातून 2दा लॉग इन व्हायचं, नाहीतरी आपण व्हॉट्सअप मला वाटतं एका तासात 5 वेळा तरी पाहतो, ते 2 वेळा पहा दिवसभरात. ओके, अँड देर इज अ विड्रॉ ऑप्शन अवेलेबल. यू कॅन विड्रॉ एनी टाइम बिफोर द लास्ट राऊंड. ते विड्रॉची प्रोसेस पण ऑनलाईनच आहे, ते तुम्हाला ते विड्रॉमध्ये जाऊन कळेल. ओके, नाउ आफ्टर द लास्ट राऊंड इज ओव्हर, 6th round or last round is over, you have to do the physical reporting. Okay, before going for physical reporting, dates are displayed on the JOSA website. याच्यात एक सांगतो, JOSA gives you general outline from 5th August to 10th August. JOSA gives you general dates of reporting. पण होतं काय, जसं say IIT, NIT Manipur or NIT, you can say Mizoram, they may not give all 5 days slot to you. So before going to that particular institute, check the institute website. नाहीतर जाऊन 2 दिवस हॉटेलमध्ये राहावं लागेल उगीच.
because this is JOSA gives you general slot during which you can report, but the institute may not allow. Suppose there is some institute having just 20 students reporting, why they should be there for 5-6 days completely? पहिल्या तारखेला घेऊन संपून टाकलं असं तुम्ही दोन Right? होता. They will normally they choose the later dates. सुरुवातीचे नाही करत, but that depends upon the institute. Okay? And those who got admission in NITs, NIT चा admission confirm करायसाठी you have to pay some fees called as partial admission fee. It is not the final fee. Partial admission fee करावी लागतं, otherwise तुमचं NIT चं allotment cancel होतं. IIT ला मात्र फिजिकली ते डेट देतील, त्याच्यात तुम्हाला पेमेंट. आणि IIT चे खूप चांगलं आहे, दे अलॉट सम स्टुडंट मेंटर टू ग्रुप ऑफ स्टुडंट्स. सिनियर पोरांचे नंबर्स देतात ते, त्याच्याशी तुम्ही बोला आणि ते तुम्हाला बरेच म्हणजे IIM झाला किंवा IIT झाला, ते प्रोव्हाइड दॅट. ते सिनियर स्टुडंट्स फॉर वन स्टुडंट मे बी 5, 10, 20 स्टुडंट दे अलॉट, and those students call you in case you do not call them. If you fail to call them, they normally will call you back. कि भैया तुम्हारा अभी तक रिपोर्टिंग क्यों नहीं हुआ? That way they help you. They try to help you. That facility is there. Okay? NIT, there you have to pay partial admission fee because the procedure of NIT is not, admission procedure of NIT is not over, whereas procedure of IIT admission gets over. Okay? So you after paying, if you fail to pay this partial admission fee, you are thrown out of the process. You will be thrown out of NIT admissions. This whatever allotment you got, that automatically get cancelled. NIT चं कॉम्प्युटर मिळालं, खुश, पेमेंट केला, सगळं झालं, पण हे पार्शियल ऍडमिशन फी भरली नाही, त्या विदिन दॅट डेट तर यू गेट थ्रोन आउट. एक मिनिट सर, ते मागची स्लाइड महत्वाची. आणि दोज हु कुड नॉट गेट एनीथिंग, अभी तक बेचारे थे, हम देख रहे नहीं, देयर इज ए एडिशनल राउंड देयर रहा, and those additional rounds are done by NIT separately. Now it is not under JOSA, it goes under CSA. Only NIT. Only NITs. Not IIT. Plus government institutions. Yes. Not IIT is over. Now that remaining vacant seats, and this is not mandatory, that they check. Normally if it is more than 15% or something like that, then only they will run, not compulsory. 2% seat vacant रही तो they won't run. At least around 5 to 10% they check. NIT, triple IT are All except IIT. Except IIT. So there that website is important, csab.nic.in. And for IIT you check the website, you get the dates, पैसे कसे भरायचे, फीचे, ते सगळं ते फॉर्म भरा, प्री-फिल्ड ॲप्लिकेशन्स वगैरे करावे लागतात. नेक्स्ट हा दुसरा एक्झाम्पल आहे अलॉटमेंटचा. सेम चॉईसेस आहे, म्हणजे लिस्ट जरी वेगळी दाखवली असली तरी ती सेम चॉईसेस भरलेली आहे. नेक्स्ट, आता याला NIT मेकॅनिकल मिळालं इन द फर्स्ट राउंड. ही गॉट NIT मेकॅनिकल इन द फर्स्ट राउंड. ओके, विच इज द थर्ड चॉईस. ओके, नेक्स्ट, and he has given a choice of this option. He has given option slide. Okay, now what happens in the next round? In the next round he did not get anything. In the next round he did not get anything, but his first choice got deleted automatically. स्लाइड गेल्यामुळे जातं ते. Your first choice of IIT Bombay deleted because you have opted for slides. You won't be doing the processing for all the choices. Right. You will be doing only for NIT. अपने को भी लागू है. Okay? And but your NIT mechanical will continue next time. Okay? Now in the third round you got say electrical was higher than mechanical, so you got electrical. So this happened. Okay, next. Okay, the basic procedure is over. Now what is happening, there are a lot of queries
बऱ्याच क्वेरीज असतात. Therefore, since last year, most of the IIT have started open houses. So actually, here you find on IIT Kanpur have done it on 20th June at 4 PM online. तर सगळ्या IITs आहेत ज्या त्या ओपन हाऊस करतात. त्याच्यात तुम्हाला बारीक सारीक गोष्ट रेल्वे स्टेशन पासून इन्स्टिट्यूट यायला ऑटो किती रुपये चार्ज करायचे, सिंपल क्वेश्चन. That you can get answer there, approximate range. So open house is there and still there some IITs are there. They mean बाकीच्या नाही आहेत आता पुण्यात. You log in and you check it whether it is there are around 5-6 over but around 10 remaining. So you can just check what is the procedure. Okay, and see NIT has done good job, I will say. On their website, the website is nit.ac.in. Click on it, click on admissions, click on BTech BR 23-24 admissions, and you will find JOSA admission video, which is of about 1 hour 10 minutes. And right from logging to the JOSA website till the final admission, they try to cover up all the things. So if you wish, you can do. Okay, next. चला, these are the numbers. आणि हे सगळे नागपुरातलेच लोक आहेत अशी अपेक्षा मत आहे. So you can directly go. Normally there are 3 numbers available. फिजिकल काउन्सिलिंग आहे का? फिजिकल आहे ना. You can go. ते दाखवलेलं आहे ना academic block. NIT जो academic block आहे, it is a 6-story building, 6-story. Top floor, 6th floor you will find, which is near to the canteen, because academic blocks may not know to somebody, but canteen knows to everybody. You can ask any person walking on the street, canteen किधर है तो बराबर बताएगा. Canteen you just see opposite face, you will see the academic block on the 6th floor. Physically you can go, or you can have a call, you can have an email. But if you are in Nagpur, it is better to visit it. Campus देखना भी हो जाएगा. Actually 9 to 5 is there, but 10 to 5 it is normally there. Okay, and head office. If you are not satisfied, then only you contact head office. Head office phones are there. Try for that. I won't say anything further. Okay. For NIT, Ramteke have provided multi-language facility. They will, it's a system. You have to choose your language, Marathi, English. 9 languages they have provided. So you click, you will get answer in your own languages. Okay. So these are the facilities. Withdrawal, you can do it. Next. Any questions? How to prepare the merit list एकदा explain करून देऊ. Order of preference. Order of preference सांगितलं ना मी. वो 1-2 मिनट में बताएगा. हाँ. Okay. Orgate sir will our head of department. He will head of department electrical engineering. नाही सर सांगता येते संपल्यावर आपण बोलू. स्टेट आणि सेंट्रलचा फॉर्मॅट एकच आहे, पण तुम्ही जर बुद्धिस्ट किंवा नवबुद्ध बोलत असाल नाही एकच आहे. फक्त ते काय दिसायला 2 ओळीचं दिसते, दिसायला 15 ओळीचं दिसते. ते काही तहसील ऑफिस फक्त रिलेव्हंट ऑर्डर ठेवतात, बाकीचे डिलीट करतात. हा, तुमचा तो प्रश्न आहे. व्हॅलिडिटी महाराष्ट्राची आहे. ज्या सर्टिफिकेटचं व्हॅलिडिटी मिळालेलं आहे त्या सर्टिफिकेटची झेरॉक्स नेहमी जवळ ठेवा. हरवली ओरिजिनल तरी चालेल, ती स्टेटची असते. स्टेटची झेरॉक्स ठेवा आणि व्हॅलिडिटी ऑफिसर जो असतो व्हेरीफाईंग, तो ती सर्टिफिकेटची झेरॉक्स मागतो तुम्हाला, ओरिजिनल मागत नाही. कास्ट सर्टिफिकेट नवीन काढा. माझी कास्ट सर्टिफिकेट 89ची आहे, माझ्याजवळ बुद्धिस्ट नवबौद्धाची आहे, पण 91ला मी शेड्यूल कास्टची करून घेतली. आता नाही, ते तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जी आहे शेड्यूल कास्टची ती जोडा. व्हॅलिडिटी
महाराष्ट्राची जोडा आणि व्हेरिफाईंग ऑफिसरनी म्हटलं की ही व्हॅलिडिटीसाठी ही जी कास्ट सर्टिफिकेट आहे ही अपलोड कर तर करा. व्हॅलिडिटीमध्ये जे कास्ट सर्टिफिकेट आहे जो नंबर आहे त्या नंबरची नंतर अपलोड करा. कळला का प्रश्न? आपण कसं आहे, सरांनी जे म्हटलं की तुमच्याकडे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा फॉर्मॅट आहे एससीचा फॉर एक्झाम्पल, त्याच्या बेसिसवर आपण व्हॅलिडिटी काढली. ह्या दोन गोष्टी, आता तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रोसेसमध्ये जाताय, तिथे बघता की हा फॉर्मॅट वेगळा आहे, तुम्ही तो पण फॉर्मॅट तुमच्याजवळ ठेवला एससीचा. आता तुमच्याजवळ 2 एससी सर्टिफिकेट आहे आणि एक व्हॅलिडिटी आहे. सरांचं म्हणणं असं आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅट ही कास्ट सर्टिफिकेट आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं व्हॅलिडिटी, सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं व्हॅलिडिटी या दोन्ही सबमिट करायचं. त्यांनी म्हटलं की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट सुद्धा सबमिट करायचं. बरोबर? ऑनलाईन मध्ये जे काय ते सांगतील, युनिक क्वेरी पेंडिंग अगेन्स्ट यू, तिथे जे क्वेरी लिहिलाय ना, आन्सर क्वेश्चन तुमच्या नावाने काहीतरी पेंडिंग आहे का पाहायचं. थैंक यू रामटेके सर ने बहुत बढ़िया बताया.